पाटील, जगदीश म्हात्रे यांचे जावई यांचे या ठिकाणी आगमन झाले. मी त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करेश क्रिएशनचे प्रोप्रायटर आणि या स्पर्धेचे मी हरचंद्र भोईर साहेब ओबीसी सेल मोर्चाचे सन्माननीय अध्यक्ष ठाणे पालघर विभागाचे यांच्या शुभ हस्ते डॉक्टर पुरुषोत्तम पाटील यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतोय. व्यासपीठावर स्वागत होते डॉक्टर पुरुषोत्तम पाटील, स्वागत करतायत सन्माननीय हरिचंद्रजी भोईर साहेब. या ठिकाणी उपस्थित उज्ज्वल मुकादम यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतोय मी करेश संतोष पाटील यांना विनंती करतोय. उज्ज्वल मुकादम यांचा स्वागत आणि सन्मान करायचा आहे. या ठिकाणी स्वागत होतोय उज्ज्वल मुकादम, स्वागत करताय सन्माननीय संतोषजी पाटील. आपण पाहत आहात रोटरी प्रेसिडेंट कप 2019 अतिशय सुंदर असं आयोजन केसी करेश क्रिएशन रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल न्यू प्रगती क्रीडा मंडळ भादवड व एकवीरा बॉईज भादवड यांच्या माध्यमातून. ओव्हर टू प्रमोदजी. थँक्यू जगन्नाथ नाईक. सो बॅक टू क्रिकेट नाऊ, रिमाइंड यू जयदुर्गा वन द टॉस अँड दे डिसाइडेड टू फील्ड फर्स्ट टू ओपनर्स ऑन द ग्राउंड. द लास्ट मॅच लास्ट क्वार्टर फायनल बिटवीन जॉली स्पोर्ट कामतकर अँड युतिका. टुमारो द फर्स्ट सेमी फायनल एट 10 AM बिटवीन धनेश कुकसे अँड मराठा पंजाब. Openers on the ground, Kunal Matre. जय दुर्गा. अगर ये मैच जीतती है तो विश्वजीत नाइक ने कहा है कि उनको धाबे पे आज रात दावत दी जाएंगी, जो भी धाबा वो कहेंगे. ये देखिए ड्रोन कैमरे से लिया हुआ चित्र बताया जा रहा था. कुणाल मात्रे एंड जय जूनियर, दीज टू आर दी ओपनर. एसपी दापोटे वन ऑफ द बिग नेम करण पाटिल फैम टीम. Is going to be Mahesh Chauhan open the bowling attack. Facing him Jay Junior. One, two, three, four, five fielder on the offside and four on the onside. Two men outside the ring, mid wicket and wide long on. Mahesh Chauhan up to the wicket now. Also Jayesh who turning on the onside, they go for one and they settle for one. Mukesh Mate after it. So Jayesh Junior off the mark with one for no wicket. Mahesh Chauhan turn from Shyam Naik Gallery and this time edging, try to drive in front of wicket, thick outside edge, rose to the backward of point, uppish stroke but first bounce to fielder. Not a confident looking stroke played by Kunal Matre. He off the mark with 1-2 for no wicket. Bhavesh Dalvi Sawad, all the best for SP Dapode. Mahesh ball this time is quite cut. Equally stopped from the fielder. But with the stroke, batsman through for one. With given by bowler and causes back foot and cuts as ball. Jay Junior is the technical batsman.
So his score is 3 without loss. Mike Chavan turned from foreign. This time full toss put away over the infield and ball is racing all the way to the long off fence for 6. KM branded stock. Prabhudeva Textile, Gayatri Enterprises, proprietor Prabhudas Madan Naik, Devendra Madan Naik, Yancha Manasa, Rotary Dandanit Shatka. Mike Chavan. But this time a lovely looking cover drive all the way to the cover boundary for 4. Delightful stroke played by Kunal Matre. Sumit Logistic, proprietor Sumit Purushottam Patil, Yancha Manasa, Rotary Dandanit. Mike Chavan up to the wicket now. Goes to Kunal, this time try to apply and swing. Beats him outside the off stump. That marks the end of the first over. Very good start from Karan Patil fam team. SP Dapode, 13 for no wicket. Ek over ki samapti, 13 run, bina kisi wicket ke. Achhi shuruat hum kahenge Pramod. Nakis nakis ja paddhatine shuruat kele, apradim classical fatka aplyala pahala mele. 13 dhava full cover lavle gele. Tab pahile chinduvar ek dhav, dusre chinduvar ek dhav, tisre chinduvar ek dhav. तदनंतर जर आपण पाहिला तर एक स्वरिक फटका पाहायला मिळाला लॉंग ऑफ च्या डोक्यावरून 6 धावा आल्या आणि तदनंतर एक जबरदस्त क्लासिकल कव्हर ड्राइव्ह विराट कोहली कॉपीबुक स्टाईल मध्ये खेळला गेला इनटू द गॅप मध्ये अप्रतिम पाहायला मिळाला आणि शेवटचा चेंडू पुन्हा एकदा कमबॅक करताना गोलंदाज इम्प्रूव्हमेंट केलं तर शेवटच्या चेंडूवर निर्धाव आला आणि 13 धावा द ग्रेट स्टार्ट बाय एसपी दापोडे टीम. गेंदबाजी के लिए इस वक्त प्रेम को लगाया गया, टीम के कैप्टन है वो. गेंदबाजी में प्रेम इस मरतबा निकल के मारा है गेंद को इनफील्ड के ऊपर से, टाइमिंग उतनी अच्छी नहीं, एक रन स्कोर में बढ़ता हुआ. ओवर थ्रो हुआ है, 2 रन बने, 3 रन बने, क्या हो रहा है? भाग मिक्का भाग, 3 रन भाग लिए बल्लेबाजों ने. यहां पर 1 रन था, स्कोर आगे सरकता हुआ 16 पे पहुंचा है. इस मरतबा बल्ले के अंदर लगी थी गेंद, विकेट कीपर के पास पहुंची, कोई रन नहीं. 16 रन. इस मरतबा लंबा हिट, सजनी चली साजन के घर, 6 रन. या ठिकाणी एक बंदले 40 प्लस से खिलाड़ू सन्मान्य सुभाषजी पाटील साहेब आपला हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. स्कोर उछलता हुआ पहुंचा है कुणाल मात्रे. एमजे ट्रॉफी में मैन ऑफ द सीरीज क्या बन गए, मानो धुआंधार बल्लेबाजी कर रहे हैं. बावीस रन. कुणाल मात्रे बहुत ही जबरदस्त बल्लेबाजी. एक और करारा स्ट्रोक और सीधा फील्डर के हाथ में आउट हो गए कुणाल मात्रे. दूसरा झटका, पहला झटका लगता हुआ यहां पर एसपी दापोडे. रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट.
ये देखिए किस तरह से आउट हुए, डीप मिड ऑफ पे कोई गलती नहीं की, बड़ा झटका लगता हुआ। कुणाल मात्रे ने आउट होने से पहले 17 रन बनाए, 2 सिक्सर और 1 चौका लगाया। नए बैट्समैन बल्लेबाजी को आए डेविड वार्नर ऑफ भिवंडी, सुनील पाटिल, कल शाम गजब की बल्लेबाजी की थी। डे आफ्टर यस्टरडे बहुत खूबसूरत बल्लेबाजी की थी डेविड वार्नर ऑफ भिवंडी, सुनील पाटिल। इस मरतबा बहुत ज्यादा बार किया था, टैप करना चाहते थे बीट हुए बैट्समैन। सुनील पाटिल इस सीजन में बहुत अच्छे टच में, ग्रामीण और सिटी क्रिकेट में, मैन फ्रॉम कालेर। इस मरतबा लंबाई बहुत ही दूर गई है, गेंद 6 रन। प्रभुदेवा टेक्सटाइल, गायत्री इंटरप्राइजेस, प्रोप्रायटर प्रभुदास मदन नाईक, देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। और गेंद दणदणाती भी चली गई बाहर। दो ओवर की समाप्ति पे अगर प्रमोद जी हम देखते हैं तो 28 रन बने, एक अच्छा टोटल। एसपी दापोटे के पास गेंदबाज भी बहुत मजबूत है। नक्की ज्या पद्धतीने मात्र फटकेबाजी करतात दोन्ही फलंदाज अप्रतिम। पहिला गडी बाद झाल्यानंतर 22 धावांवर, त्यानंतर आपण पाहतोय सुनील पाटील नवीन फलंदाज एक चांगल्या प्रकारचं नुकतंच वर्णन केलं। जयेश ज्युनियर आपण पाहतोय स्वीक फटकेबाजी करत असताना 11 धावांची खेळी करतोय, आता मात्र कुठेतरी जंप बसलाय आणि खेळपट्टीवर मात्र या ठिकाणी तग लावून राहण्याचा प्रयत्न करतोय फलंदाज। एक चांगल्या प्रकारचा फलंदाज आपण पाहतोय, डेव्हिड वॉर्नर ज्याला मात्र उपमा दिली आहे असं नाव दिलंय भिवंडी तालुक्यामध्ये आपण पाहतोय सिद्धिक 22 रनने आणि 2 षटक 14 ची सरासरी, एक योग्य सरासरी मात्र पाहायला मिळते या क्रिकेटच्या माध्यमातून। बिलकुल, मैं चव्हाण को बुलाया गया है क्योंकि उन्हें पता है सुनील पाटिल को ऊपर भेजा है तो जो शतरंज का मोहरा बदला था तो गेंदबाजी में यहाँ जयदुर्गा के कैप्टन ने भी महेश चव्हाण को कंटिन्यू रखा है, उनके मेन फ्रंट लाइन बॉलर है। सामना करेंगे सुनील पाटिल, महेश चव्हाण, सुनील पाटिल के लिए बहुत बढ़िया गेंद, फुटवर्क को चेक किया था, छोटी बैकलिप से पुश किया स्लिम डॉप पे, 1 रन। नक्कीच आले आले मात्र मान सन्मान दिला जातोय, थोडस फ्रंट फुटला गेला आणि सुरेक पद्धतीने फक्त दिशा दिली जाते, मात्र या ठिकाणी फक्त पुश केला जातोय आणि फॉरवर्ड डिफेन्स पद्धतीने 1 धाव अर्जित करून नॉन स्ट्राइक एंडला पाहायला मिळतोय। कारण सुनील पाटील याच्याकडे सुद्धा तेवढी क्षमता आहे, परंतु त्याने समजलंय की जयेश सारखा फलंदाज आतापर्यंत जास्तीत जास्त चेंडूला फेस केलाय। गुड थिंकिंग। 29 रन हो चुके, इस मरतबा उपड़ी सीरा और जाना होगा जयेश जूनियर को। ड्राइविंग लेन से पहले ही खेल बैठे थे, सिर आसमान में गेंद आसमान में, बहुत सही कहा आपने, गुड थिंकिंग, अच्छी सोच। मैं तो अक्सर कहता हूं कि क्रिकेट सिर्फ मैदान में नहीं खेला जाता है, दिमाग में भी खेला जाता है। फलंदाज या ठिकाणी बाद होतोय, आपण पाहतोय जयेश सरका एक सेट फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन तंबूच्या आसऱ्याला पोहोचला जातोय। चांगल्या प्रकारची विचारसरणी आपल्याला पाहायला मिळते, सुनील पाटील सारखा खेळाडू अतिश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय। अतिश भांबळे यंग कॅप्टन आहे और युवा ऑलराउंडर आहे और इस सीजन में अतिश भांबळे दोनों से कामयाब है, गेंदबाजी और बल्लेबाजी से। लेकिन जब मैच बड़ा हो जाता है तो फिर खिलाड़ी छोटा हो जाता है। क्वार्टर फाइनल है और सामने टीम भी घरेलू टीम है, जयदुर्गा अपने होम ग्राउंड पे खेल रही है। मैं चव्हाण राइट आर्म ओवर द विकेट, डेविड वार्नर के अंदाज में स्विंग करने की कोशिश, बीट हुए ऑफ स्टंप के बाहर। जबरदस्त ही लेंथ एंड लाइन खूब मायने रखते आणि त्याच पद्धतीने गोलंदाजी या ठिकाणी केली जाते। ऑफ स्टंपच्या बाहेर जेवढे चेंडूला मात्र पिच करतील तेवढा बेनिफिट हा मात्र मिळेल तो गोलंदाजाला। मैं चव्हाण अच्छी गेंदबाजी कर रहे, बांधे रखा है बल्लेबाजों को अभी तक। इस मरतबा अभी टाइट बल्ले पे पूरी तरह नहीं आई, उठा के मारना चाहते थे, कारपेट के सारे आउटफील्ड में गई, बल्ले के अंदर लगी थी गेंद, 1 रन बनता हुआ स्कोर 30 पे पहुंचा है 2 विकेटों के नुकसान पे। अभी भी आजादी बरतने नहीं दे रहे महेश चव्हाण,
अगली दो टीमों को टॉस के लिए तैयार रहना है। जॉली स्पोर्ट कामतगढ़ और युति का स्पोर्ट, कल 10 बजे पहला सेमीफाइनल रहेगा, धनेश बनाम मराठा पंजाब। प्रमोद दिवेकर को दिखाया जा रहा है, जय दुर्गा के फॉर्मर क्रिकेटर। बात ही खूबसूरत ड्राइव पैरों के सामने आउटफील्ड में फील्डर मौजूद है मुकेश मते, गेंद को उठाते एक रन बनाया बैट्समैन ने। 31 पे पहुंचा स्कोर एसपी दापोडे का। तेज हवाएं मैदान पे बहती हुई, बहुत ही खूबसूरत क्लाइमेट, आइडियल क्रिकेट कंडीशन भादौर के महाराजा छत्रपति शिवाजी क्रिकेट ग्राउंड पे। बहुत बढ़िया गेंद, स्विंगिंग यॉर्कर, वाइड यॉर्कर था और बल्ले की जड़ से टकराने के बाद क्या कमाल का ओवर खत्म किया है महेश चौहान ने, जिसमें सिर्फ 3 रन दिए और 3 ओवर की समाप्ति के बाद 31 रन। इनफ टोटल तो नहीं है लेकिन खराब भी नहीं है। अगले 3 ओवर में क्या होता है, कहां जाके रुकती है रनों की सवारी। आज हमसे ज्वाइंट हुए बहुत मशहूर कॉमेंटेटर वॉइस ऑफ वसई प्रमोद शिड़के जी, धन्यवाद सिद्दीक बाबी सर। अप्रतिम एक्सपीरियन्स आपण पाहतोय, समालोचक आणि पूर्ण भिवंडीचा इतिहास त्यांच्या माइंडमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, कम्प्युटरमध्ये फिट आहे। त्यांचं लाख लाख पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतोय आणि खास करून या स्पर्धेमध्ये जी संधी मला या ठिकाणी प्राप्त करून दिली करेजी मात्रे, आपलं सुद्धा हृदयापासून मी आभार व्यक्त करतोय आणि त्यांच्या सर्व एंटायर टीमना खरोखरच मानाचा मुजरा या संध्याकाळच्या सत्रामध्ये। पुन्हा एकदा मान्यवर मंडळी आमच्या व्यासपीठावर दिग्गज मंडळी आहेत, अमूल्य वेळ काढतायत आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी 4 चांद लागले जातात त्या व्यासपीठाला आणि आमचे मायबाप प्रेक्षक वर्ग शांत चित्तेने, लाडके प्रिय शिस्तप्रिय प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहात, तुमचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा। तर धावांची गती जर आपण पाहिली तर 31 रन 10.33 सरासरीने आपण पाहतोय, महेश चव्हाण याचं जबरदस्त गोलंदाजीचं पृथ्वीकरण आपण पाहतोय, षड क्रमांक 4 हरीश चेंडू क्रमांक 1 घेऊन। या वेळेला मात्र बॅकलेटचा उपयोग जरूर केला, नो चान्स फॉर दिस फिल्डर अँड गेट इट 4 रन्स, व्हेरी गुड शॉट, मॅग्निफिसंट शॉट, 4 धावा, तंत्रशुद्ध फटका। सुमित लॉजिस्टिक प्रोप्रायटर सुमित पुरुषोत्तम पाटील यांच्या मानाचा रोटरी दणदणीत चौकार। 4 धावा येत आहेत आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर पहा अप्रतिम, टीव्ही स्क्रीनवर चांगल्या प्रकारचा हा स्ट्रोक खेळला गेला, थोडासा फ्रंटफुटला गेला आणि काव कॉर्नरच्या माध्यमातून हा चौका चौकार पाहायला मिळतोय आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 35 धावा। मात्र कॅप्टनचा सी जाणतोय फलंदाज अतिश भांबरे, 5 धावांची खेळी करतोय। या वेळेला स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न जरूर होता, चेंडू निघून जाईल डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, तत्पूर्वी एक धाव थोडासा मिस टायमिंग झाला होता, परंतु एक धाव येते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या एसपी दापोडे या संघाची 36 या धावसंख्येवर चांगल्या प्रकारचं लेखाजोखा आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत निलेश दिवेकर, त्यांचा सुद्धा धन्यवाद। अपकमिंग स्कोरर पाहायला मिळत आहेत आणि धावांची गती 36 धावा 2 चेंडूच्या समाप्तीनंतर सुनील पाटील एक कुछ हमारे शायकिनी क्रिकेट लिख रहे हैं कि वो कुल्लू मनाली में है, वहां से मैच देख रहे हैं, मैं इस गेंद के बाद आपको बताऊंगा। बॅटचे यष्टीरक्षकाला मिस करून चेंडू या वेळेला निघून जाईल, दन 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 करीत निघून जातो या वेळेला चौकाराकरिता लॉंग स्टॉप रिजनला 4 धावा। सुमित लॉजिस्टिक प्रोप्रायटर सुमित पुरुषोत्तम पाटील यांच्या मानाचा किस तरह से खेलना चाहते थे, चाइनीज कट लगा था। अंतरराष्ट्रीय क्रिकेट में कई मर्तबा ऐसा होता है तेज गेंदबाज जब गेंदबाजी करते हैं, राउंड द विकेट जबरदस्त या वेळेला डेव्हिड वॉर्नर अंदाजामध्ये, चेंडूला या वेळेला खेळला गेला होता परंतु स्टॉप केला जातो, एक गुड कॅच ऑफ क्वालिटी फलंदाज या ठिकाणी तंबूच्या आसऱ्याला। तिसरा गडी बाद होतोय एसपी दापोडे या संघाचा। मुकेश मते बहुत ही फोकस में आ गए। ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट।
बड़ी विकेट, सबसे लंबा फासला तय करने की कोशिश, आउट हुए। कुछ हमारे शायकी ने क्रिकेट में आपके नाम बाद में लूंगा, आपने लिखा है कि कुल्लू मनाली से आप मैच देख रहे हैं। कुल्लू मनाली में सूरज तो नहीं दिख रहा है लेकिन यूट्यूब पे मैच जरूर दिख रहा है। आप एक काम करें, संदेश पाटिल जो मेरे बाजू में, उनके मोबाइल पे अपना फोटो कुल्लू मनाली का भेज दे, मैं आप लोगों के नाम ले लूंगा। तो धवन ची गति जर आप पाहिली तर 40 आगमन होते है। भिवंडी तालुक्यातील नामवंत माजी खेळाडू सन्माननीय संतोषजी पाटील, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। चार चेंडूंचा खेळ झाला आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 40 या धावसंख्येवर, 40 रन। या वेळेला मात्र जबरदस्त अप्रतिम हा चेंडू मात्र निघून येईल की नाही हा प्रश्नचिन्ह होता। क्या बात है, तीसरा कॅच मुकेश मते का। आज सुबह से ही ये देखिए जो शोर है, ये अब ऑडियंस का बढ़ता हुआ। तीसरे अटेम्प्ट में तीसरा कैच पकड़ा इस मैच का मुकेश मते ने। क्या बात है, मुकेश मते जबरदस्त या ठिकाणी पर पाहते कामगिरी करते है। आइए देखते हैं रिप्ले में, मुकेश मते नहीं, मुकेश नहीं मानते। तीन कैचेस लिए और आतिश भामरे थोड़े दुर्भाग रहे हैं। आइए देखते हैं किस तरह से उस कैच को लिया है। सीधा गेंद को लॉफ किया था, आसमान में ऊंचाई ज्यादा। ओहो एक्सलेंट। तो धवन ची गति जर आपण पाहिली तर 40 धावा या स्कोरबोर्ड वर आपल्याला पाहायला मिळतात। म्हणूनच म्हटलेलं आहे दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात किती प्रकाश देतो हे खूप महत्त्वपूर्ण आहे। आणि मुकेश मध्ये त्या मतला आपण पाहतोय हा खेळाडू जाऊन बसतोय त्या पंक्तीतला। अच्छी मिसाल दी आपने, उसके बारे में भी इस गेंद के बाद मैं भी कुछ कहूंगा। प्लेइंग अवे फ्रॉम द बॉडी, शरीरापासून दूर, कहीं पे निगाह कहीं पे निशाना, हा चेंडू मात्र निघून जातो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये। हरीश याचं सफल षटक या ठिकाणी पाहायला मिळतं आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 40 या धावसंख्येवर 4 षटकांच्या समाप्तीनंतर। आपने सही कहा कि दिया सोने का है या मट्टी का है, सवाल ये उठता है कि कितना उजाला देता है। लेकिन एक ही बात कहूंगा कि एक दिया सारे दुनिया के अंधेरे को खत्म नहीं कर सकता, लेकिन सारे दुनिया का अंधेरा मिलके भी उस दिए की रोशनी को नहीं खत्म कर सकते। एब्सोल्युटली राइट सिद्दीक बाबू सर। प्रतिम आपण पाहतोय 4 षटक, 10 ची सरासरी, 40 धावा। मान्यवर मंडळ यांच्या साइड स्क्रीन वर आगमन झालेलं आहे। आम्हाला जे नाणेफेक जिंकल्यानंतर जे गिफ्ट हॅम्पर दिलं जाते, सन्मान्य मनोहरजी म्हात्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। तसेच या ठिकाणी आताच आगमन झालेलं आहे सन्मान्य संतोषजी पाटील, पास्ट प्रेसिडेंट रोटरी क्लब ऑफ बीकेसी, आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। नए बॅट्समॅन आकाश पाटील आहे, मेन फ्रॉम अंजूर, हालांकि पेशे से आर्किटेक्ट आहे, लेकिन या इमारत बल्लेबाजी की जो ठहर रही है उसको संभालना होगा। षटक क्रमांक 5 आपण पाहतोय 40 धावा या फलकावर पाहायला मिळत आहेत। अप्रतिम सुरेख या वेळेला खेळला जातो, ड्राइव केला जातो चेंडूला, एकदा वर्जित केली जाईल तेवढं सुरक्षित रक्षण, फेकी वेगाने येते, एकदा वर्जित केली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 41 रन। आणि एखाद्या गोलंदाजाला जर लयबद्ध व्हायचं असेल तर त्याला मात्र क्षेत्ररक्षकांची साथ लाभणं खूप गरजेची गोष्ट असते। आणि मराठीमध्ये म्हण म्हटले जाते की बुडत्याला काडीचा आधार, अ ड्राउनिंग मॅन कॅसेस ॲट अ स्ट्रॉ, तसंच गोलंदाजाला मात्र क्षेत्ररक्षकाचा आधार असणं खूप गरजेची गोष्ट आहे। विश्वजीत नाईक ने जयदुर्गा को कॉम्प्लिमेंट दिए कि करेश मात्रे के शो में जयदुर्गा ने और रंग भर दिया है। 41 रन 41 धावा। हरिकेश गोलंदाजी मार्क वर, चेंडू क्रमांक 2, षटक क्रमांक 5, राउंड द विकेट। या वेळेला प्लेड ऑन, फलंदाज बाद, बॅट चेज घेऊन यष्टांचा वेध आणि या ठिकाणी मात्र फलंदाजाला बाद व्हावा लागेल। बॅक टू द पॅवेलियन, खराब शॉट। ओम साई प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। आइए देखते हैं, ये देखिए बहुत दूर से खेले थे, बल्ले के अंदर लगी थी और प्ले डाउन हो गए, क्योंकि हर्षल गिब्स और राहुल द्रविड़ इस तरह बहुत ज्यादा मर्तबा आउट हुए।
नक्कीच नक्कीच चांगली माहिती आपल्याला पाहायला मिळते. राहुल द्रविडचा उल्लेख केला, कालचा दिवस जन्मदिवस त्याचा पाहायला मिळाला. द वॉल आणि 31,258 चेंडू खेळण्याचा मान मात्र त्या खेळाडूला मिळाला आहे. इज अ ग्रेट प्लेयर, वॉल ऑफ इंडिया. और कल उनका 46वा जन्मदिन था. अप्रतिम राहुल शरद द्रविड असं पूर्ण टायटल नाव आपल्याला पाहायला मिळतंय. द विंत म्हणून ओळखली गेली. तर धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या 41 धावा 41 रन, दोन चेंडूंचा केस झाला 41 धावा या फलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. देखना है बाहुबली बॅट्समॅन सोमनाथ पाटील क्या करते. या वेळा खेळण्याचा प्रयत्न, दुरून खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. एक धाव वर्जित केली जाते. धावसंख्या 1 ने पुढे सरसावून एस पी दापोडे संघ जाऊन पोहोचते फलकावर 42 या धावसंख्येवर. स्थिती जर आपण पाहिली तर 5 गडी बाद झालेत. आज जयदुर्गा के जो इरादे वो काफी खतरनाक लग रहे. जहां उन्होंने पायनियर को शिकस्त दी वहीं से उनका आत्मविश्वास बहुत ऊंचा चला गया, क्योंकि पायनियर्स इस सीजन में 7 सेमीफाइनल के लिए और 2 की रनर्स टीम है. दौसन के 42 धावा 3 चेंडू का खेल है. पुनः एक गोलंदाज हरिकेश वेळा खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता, परंतु खूपच आउटसाइड दी ऑफ स्टंप हा चेंडू आपण पाहतोय आणि पंच त्या ठिकाणी सहमत नाहीयेत की हा चेंडू मात्र निर्धाव जाणार नाही. तर या ठिकाणी फाइटचा इशारा. स्विच हिट खेळना चाह रहे थे लेकिन लाइन से बहुत बाहर पिच किया था. रमीज रईस की नजरे वहां थी. अप्रतिम चांगली नजर पाहायला मिळते. एज अ शार्प एज अ नीडल, सुई सारखे तीक्ष्ण अशा नजरेत नेहत आहेत. या वेळेला सुरेख पद्धतीने चेंडू वाईड यॉर्क पद्धतीने मात्र पाहायला मिळाला. त्याच चेंडूला मात्र खेळला गेला. एक धाव अर्जित केली जाते. धावसंख्या 1 ने पुढे सरसावली जाते आणि एकेरीने संघ जाऊन पोहोचतो. एस पी दापोडे हा संघ 46 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. जयदुर्गा को इस वक्त निकेतन नाईक, राहुल बलवंत और प्रतीक ने ऑल द बेस्ट कहा है. सलमान पोलार्ड ने जयदुर्गा और हरिकेश को ऑल द बेस्ट कहा है. चेंडू क्रमांक 5 घेऊन येईल हरिकेश. या वेळेला सुरेख बॅक ऑफ द हँड चा परिपूर्ण उपयोग केला होता. गतीमध्ये परिवर्तन केलं आणि एक धाव अर्जित केली जाते. ज्या अँगलने गोलंदाजी करतोय रिदम चांगला, रिलीज ऑफ द डिलिव्हरी सुपर पाहायला मिळतंय, फॉलो थ्रू चांगल्या प्रकारचा पाहायला मिळतोय आणि स्टार्टअप जो आपण पाहतोय तो सुद्धा चांगल्या प्रकारचा पाहायला मिळतोय. मास्टर माइंड गोलंदाजी. आदेश टिस्कर ने इस वक्त एस पी दापोडे को ऑल द बेस्ट कहा है. एक्सपीरियन्स आहे जगदीश नाईक यांचा संघ पाहायला मिळतोय. जयदुर्गा भातवड संघ. रवी मोरे ने भी जयदुर्गा को ऑल द बेस्ट काय. पुन्हा एकदा मात्र बॅटचा टो आपल्या पाहतोय. चेंडू निघून जाईल, क्षेत्ररक्षक पुढे झेपावतोय. मिडॉनचा तत्पूर्वी एक धाव अर्जित केली जाते. कार्पेट पद्धतीने खेळण्याचा मनसुबा होता. एक धाव येते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर 46 रन. 46 धावा 5 षटक कंप्लीट झालेले आहेत. पार्टनरशिप या ठिकाणी जर आपण पाहिली तर आतापर्यंत फक्त 5 धावांची मोठी पार्टनरशिप ही 22 धावांच्या पहिल्या विकेटसाठी पाहायला मिळाली. एस पी दापोडे चाहेंगे की 10 के ऊपर रन बने और जयदुर्गा स्पोर्ट्स चाहेंगे की 10 के अंदर रन बने. 5 षटक आपण पाहतोय. चांगली साऊंड सिस्टम आपल्याला पाहायला मिळते. डीजे दीपेश साऊंड चांगल्या प्रकारचं त्यांचं सुद्धा टेमगर पाडा भादवड भिवंडी अप्रतिम साऊंड सिस्टम. ये देखिए योगेश नाना पाणी लेके जा रहे हैं. अब तक गेंदबाजों ने पाणी पिलाया लेकिन आखरी ओव्हर बचा है. कहीं ऐसा ना हो जाए कि दो बॅट्समॅन बहुत ही हार्ड हिटिंग है, आखरी ओव्हर में गेंदबाज को पाणी पिला दे. अमोल सालुंग के नायगाव ने जयदुर्गा स्पोर्ट्स को ऑल द बेस्ट काय. या ठिकाणी आगमन झालेलं आहे विवेक म्हात्रे. आपला या स्पर्धेमध्ये या व्यासपीठावर आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम. जयदुर्गा संघाला या ठिकाणी शुभेच्छा येत आहेत. डी बॉईज देवेंद्र नाईक, पवन नाईक, विक्की तरे, राहुल नाईक, सागर ठाकरे यांच्याकडून धन्यवाद. टू बाबे सर. समाधान मोरे ने भी ऑल द बेस्ट काय, लेकिन क्या समाधान रहेगा या आगे देखेंगे. एक ओवर बचा है गेंद के लिए, हरेश को लगाया गया है. ये टीवी मॉनिटर पे पुरुषोत्तम जी को दिखाया जा रहा था, जगदीश मात्रे के दामाद जो के प्रेसिडेंट हैं रोटरी क्लब ऑफ भिवंडी ग्रामीण के. ये
ये देखिए उन्होंने कुल्लू मनाली से फोटो भेजा है, अब आप अपना मैसेज दोबारा भेजे, मैं पढ़ लूंगा अभी, क्योंकि बर्फ सूरत तो कुल्लू मनाली में नहीं दिख रहा है लेकिन मैच दिख रहा है। यस, आप अपना मैसेज अब फिर से भेजे। सोमनाथ पाटिल को नरेंद्र शिंदे ने, मेरे बहुत ही करीबी दोस्त हैं, ऑल द बेस्ट कहा है। नरेंद्र आपका हार्दिक स्वागत है। सुमित मोटर्स के प्रोपराइटर, या वेला हा चेंडू आपण पाहतोय पायावर जाऊन आदळतोय आणि गोकुदास पाटील या ठिकाणी इशारा करतायत की लेग बाईच्या स्वरूपात एकदा व अत्यवत केली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 47 एस पी दापोडे या संघाची। स्टार्ट जबरदस्त झाली होती, 28 धावा 2 षटकांमध्ये होत्या, परंतु तिथून जर आपण पाहिलं तर तिसरं षटक महेश चव्हाण ज्याने मात्र अप्रतिम गोलंदाजीचं प्रत्यक्षरण पाहायला मिळालं, तिथे धावांवर परिपूर्ण लगाम लावला। अप्रतिम स्ट्रेट ड्राइव्हच्या माध्यमातून स्वीट टायमिंग पाहायला मिळतोय, एक धाव अर्जित केली जाईल, क्विक फेकी येते, गुड फिल्डिंग गुड थ्रो, एक धाव आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 48 धावा। बहुत ही करारा शॉट खेला था सोमनाथ ने, उनको ऑल द बेस्ट कहा है। सुमित मोटर्स के नरेंद्र शिंदे ने, ये देखिए बल्ले के बीचों बीच लिया था, लॉन्ग ऑफ थोड़ा स्ट्रेट खड़ा था। सरळ बॅट ने ज्या पद्धतीने आपण पाहतोय दोन फलंदाज सोमनाथ पाटील, या वेला अप्रतिम यॉर्कर चेंडू ज्याला म्हटलं जातो घातक स्लो पॉइजन पाहायला मिळतोय, व्हेरी वेल डिलिव्हरी, मैग्निफिसेंट डिलीवरी, बाल बाल बच गए वहां पर, क्या खूबसूरत स्विंगिंग और करता, ये देखिए बाल बाल बच गए बैट्समैन। जगदीश नाइक फील्ड को सजा रहे हैं, गेंदबाज को हिदायत दे रहे हैं, और यही एक्सपीरियंस है जो मैं अक्सर कहता हूं, नॉट ओनली बेस्ट फीचर बट ऑल्सो बेस्ट टीचर। अप्रतिम एक्सपीरियंस इज द बेस्ट टीचर, एक साइडला पण पाहतोय अप्रतिम सुरेख पद्धतीने त्याच लेंथ मध्ये पुन्हा एकदा आपण पाहतोय पिच केला चेंडू ऑन साइडला, एकदा वर्जित केली जाते आणि हरीश अप्रतिम चांगल्या प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळते, मास्टर माइंड गोलंदाजी ज्याला म्हटली जाते त्या पद्धतीने। जयदुर्गा जब खेला करती थी तो चैलेंज पे एक बैनर रहता था, जगदीश यू आर वन रॉन्ग शॉट ब्रोकन थाउजेंड ऑफ हार्ट्स, और आज उनको बहुत मनोज सोनावने ने ऑल द बेस्ट कहा है, नवाब खान ने, नवाब स्पोर्ट्स के ऑल द बेस्ट कहा है जयदुर्गा को, शंकर डोंगरे ने ऑल द बेस्ट कहा है। 49 धावा, फुल टॉच चेंडू या वेला मात्र तोफा आता कबूल किया, 6 धावा, धाव संख्या 55 एस पी दापोडे या संघाची। बाहुबली शॉट सोमनाथ के बल्ले से, प्रभुदेवा टेक्सटाइल, गायत्री इंटरप्राइजेस, प्रोप्रायटर प्रभुदास मदन नाईक, देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। हमारे बीच में मांगीलाल पालीवाल जी का आगमन हो चुका है, मैगी 11 के स्पॉन्सर और शिवसेना के दिग्गज नेता, आपका हार्दिक स्वागत है। ये आप उनको देख सकते हैं, जगदीश नाइक और को प्रदीप चौधरी ने, और जय दुर्गा को ऑल द बेस्ट कहा है प्रियंशी इंटरप्राइजेस टेमगर। एसपी दापोडे के लिए और आतिश भामरे के लिए और जयदुर्गा के लिए और हरिकेश के लिए इस वक्त ऑल द बेस्ट कहा है। कुल्लू मनाली से अभी अभी उन्होंने फोटो भेजा है, पवन भोईर, वैभव हुकमाली, मनीष ठाकुर, पंकज और पंकज घरत, आप सभी का हार्दिक स्वागत। ऑन साइड ला अप्रतिम सुरेख पद्धतीने मात्र चेंडूला खेळला जातोय, डाऊन द ग्राउंड स्क्वेअर फेकी केली जाते, तत्पूर्वी 2 धावा अर्जित केल्या जातील, तिसऱ्या धावीसाठी मात्र या ठिकाणी कॉल येतोय, परंतु फलंदाजाला बाद व्हावा लागेल। यस, द फिंगर इज गॉन अंपायर नाउ, एंड ऑफ द इनिंग। तर 6 षटकांचा एकंदरीत खेळ झालाय आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 57 धावा एकंदरीत फलकावर लावल्या गेल्यात आणि 58 धावांचं लक्ष हे एस पी दापोडे या संघाने समोर ठेवलंय ते जय दुर्गा भातवड या संघाला। एक लम्हे ऐसा लग रहा था कि टोटल 70 के ऊपर जाएगा लेकिन अंडर 60 पे कंट्रोल किया है, 57 रन बने, 58 का लक्ष्य रखा है। आइए आज शाम के आखिरी टॉस की तरफ हम बढ़े, फिर से हमारे मेहमान कमेंटेटर प्रमोद हिडगे जी से मैं कहूंगा कि आपको टॉस करना है। रोटरी क्लब प्रेसिडेंट जगदीश नारायण भात्रे आणि
करेश क्रिएशन प्रोप्रायटर करेश जगदीश म्हात्रे यांच्या मानाचा टॉस होत आहे। प्रमोद जी आपकी मालूमात के लिए के टॉस जो भरत पाटिल फैम टीम युति का स्पोर्ट बनाम नरेश म्हात्रे फैम टीम जॉली कामतगढ़ के बीच आखिरी क्वार्टर फाइनल है इस रोटरी प्रेसिडेंट कप 2019 का। रोटरी क्लब और टॉस के लिए मैं आवाज देना चाहूंगा जगदीश म्हात्रे के दामाद डॉक्टर पुरुषोत्तम जी को कि आपके हाथों से हम टॉस करने जा रहे हैं। रोटरी क्लब करेश क्रिएशन आणि आई एकवीरा ग्रुप तर्फे आलेल्या सर्व खेळाडूंचे आणि पाहुण्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत। धन्यवाद। तर आदरणीय आपण पाहतोय पुरुषोत्तम जी पाटील डॉक्टर डॅशिंग पर्सनॅलिटी एक चांगलं व्यक्तिमत्व जावई आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या हस्ते टॉस या ठिकाणी केला जातोय नाणेफेकीचा कौल केला जातोय। केसी म्हणून आलेला होता आणि यावेळेला आपण पाहतोय रोटरी या ठिकाणी येतोय तर नक्कीच ज्या पद्धतीने आपण पाहतोय धन्यवाद आणि एका साईडला आपण पाहतोय हॅम्पर आहे जो टॉस जिंकल्यानंतर या ठिकाणी दिला जातोय। धन्यवाद डॉक्टर पुरुषोत्तम जी पाटील साहेब आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे तर आपण या ठिकाणी अरविंद यांच्याकडे जातोय जॉली बॉईज कामतगर संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला। अरविंद कसं वाटतंय नाणेफेकीचा कौल जिंकून? नाणेफेकी जिंकणं आमच्यासाठी महत्व होता कारण आम्ही आता फिल्डिंगच घेणार। नक्कीच संध्याकाळचं सत्र आहे आणि फिल्डिंग क्षेत्ररक्षण स्वीकारणार आहात प्रतिस्पर्धी संघाला कितपर्यंत धावा रोखण्याचा तुमचा मनसुबा असेल? समोरची टीम पण चांगलीच आहे असं काही नाही कमीत कमी धावांवर रोखण्याचा प्रयत्न करू। नक्कीच गेल्या मॅच मध्ये जबरदस्त वन मॅन आर्मी अशी खेळी केली मोती याने रिके पॉन्टिंग ज्याला नाव दिलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही मनोगत कसं व्यक्त करतील गेल्या मॅचचा? हो खरंच त्याची बॅटिंग सर्वच चांगली आहे म्हणजे आणि भिवंडीत त्याला रिके पॉन्टिंगच बोलतात त्याच्या बॅटिंगच्या ह्याच्याने। नक्कीच आजच्या दिवसामध्ये जे मात्र करेश म्हात्रे अँड कंपनी त्यांनी मात्र अथक मेहनत घेतलेली आहे या स्पर्धेविषयी तुमचं दोन शब्द मनोगत कसं व्यक्त करतील? खूपच सुरत सुंदर आयोजन आहे करेशनी खूपच मेहनत घेतलेली आहे आणि खरं करेश माझा मित्र आहे चांगला त्याला ऑल द बेस्ट सांगतो या टुर्नामेंटसाठी। नक्कीच खूप खूप धन्यवाद अरविंदजी। तर आपण वळतो या ठिकाणी सूरज किने यांच्याकडे जो आपण पाहतो इतिहास स्पोर्ट्स संघाचा कर्णधार। जर सूरज नाणेफेकीचा कौल जिंकला असता तर एक्झॅक्टली निर्णय काय घेतला असता? फिल्डिंग केली असती पण आम्ही आता आम्हाला बॅटिंग आले तरी बॅटिंग करणार आम्ही आता। नक्की सहा षटकांमध्ये एक्झॅक्टली माइंडमध्ये काहीतरी टोटल असेल 60 वरती जाण्याचा प्रयत्न असेल। नक्कीच या स्पर्धेविषयी काय म्हणशील? मी आधी म्हटलं होतं की करेश म्हात्रे यांनी अतिशय उत्कृष्ट अशी स्पर्धा आयोजित केली आहे आणि त्यांना त्यांना पुढे सुद्धा अशा स्पर्धा आयोजित करण्यासाठी शुभेच्छा देतो। नक्कीच सूरज शेवटचा प्रश्न असेल प्रत्येक आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये फेवरेट खेळाडू असतो परंतु तुझ्या माध्यमातून फेवरेट खेळाडू कोण आहे? रोहित शर्मा। क्या बात आहे हिटमॅन रोहित शर्मा आहे। तर आपण पाहतोय दोन्ही संघांसाठी हार्दिक शुभेच्छा असतील। तर न्यूज सेंटर असे आहे नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो ज्वाली स्पोर्ट्स कामतगर संघाने आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे। तत्पूर्वी या ठिकाणी धन्यवाद आम्ही जातो लगेच कॉमेंट्री बॉक्स मध्ये समालोचन कक्ष मध्ये आहेत सिद्दीक बाबे सर आणि संदेश पाटील। धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद प्रमोद जी। लक्ष्य रखा है 58 रनों का और संदेश पाटील अब जुड़ चुके हैं मेरे साथ और कॉमेंट्री की शुरुआत भी कर रहे हैं संदेश पाटील। सामना सुरू होता आहे दोन्ही आपला पाहता फलंदाजा खेळपट्टीवर महेश चव्हाण रणनीती थोडीशी चेंज केली जातोय कारण की ओपनिंग साठी आपण पाहतोय व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय विवेक म्हात्रे यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी अजय पाटील यांना करतोय। या स्पर्धेमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे सुस्वागतम सुस्वागतम। देखिए आपके जो मैसेजेस है सिर्फ एक ही बार पढ़े जाएंगे जबकि प्रदीप चौधरी प्रियांशी इंटरप्राइजर्स का कहना है कि सिक्सर के हैट्रिक अगर जगदीश नाइक लगाते हैं तो 1500 रुपए का इनाम दिया जाएगा। खेलपट्टी अपन पाते महेश चव्हाण स्ट्राइक वर असणार आहे अजू पाटील अपन पाते गावातून या ठिकाणी स्वागत आणि सन्मान होतो विवेक म्हात्रेचा या ठिकाणी उपस्थित शुभम म्हात्रे याचा देखील स्वागत आणि सन्मान करायचं आहे। मी विनंती करतो अजय पाटीलला आपल्या शुभ हस्ते स्वागत आणि सन्मान करायचं आहे। ओव्हर टू संदेश पाटील।
सामना सुरू होते गोलंदाज अभंब संघाच कर्णधार अतिश भांबरे येतोय श्याम नाईक गॅलरी इन कडून राइट आर्म ओवर द विकेट पहिला चेंडू सामना करतोय महेश चव्हाण पहिला चेंडू आपण बघितला मोठा फटका मात्र हवेमध्ये सोपा झेल कलेक्ट करतोय सोमनाथ पाटील बहुत बढ़िया फील्डर है सोमनाथ पाटील और कैचेस उनसे छूटते नहीं है ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट अगदी बरोबर आपण बघितलं ये देखिए आतिश भांबरे की गेंद थी आगे रखा था जरूर लेकिन ताकत नहीं थी शॉट में आउट होके बढ़िया रनिंग कैच कमर कस ली एसपी दापोडे ने जय दुर्गा के लिए भी डगर आसान नहीं रहेंगे क्योंकि किरण पाटिल के जो दो ओवर है वो बहुत ही घातक रहेंगे लेकिन किरण पाटिल आज आए नहीं और ये प्लस पॉइंट रहेगा जय दुर्गा के लिए अगदी बरोबर मात्र इथून जय दुर्गा संघाला एक चांगली सुरुवात करावी लागेल जर चांगली सुरुवात झाली तर चांगला गोड देखील पाहायला मिळेल शेवट कारण की क्रिकेट हा निश्चितचा खेळ आहे सिद्दीक बाबे सर जर एखादा फलंदाज जर सहा षटकापर्यंत थांबला तर निश्चित हा सामना जिंकू शकतो जय दुर्गा नाही प्रेम पे बहुत कुछ डिपेंड करता है अभी पे डिपेंड करता है जगदीश पे डिपेंड करता है और जीत को भेजा है बल्लेबाजी को अतिश राइट अमोर द विकेट आता आपण मात्र होते पुन्हा एकदा त्या दिशेला आहे मात्र चेंडू सोमनाथ पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण करतोय आणि दोन धावा पूर्ण करतायत रनिंग बिटवीन द विकेट चांगली पाहायला मिळतंय दोन धावने खाता खुला जातोय जयदुर्गा संघाचा खाता खुलतर फलंदाज आपण पाहतोय अभी ये देखिए ऑफ स्टंप के बाहर से खींचा था ब्लेट में लेकिन बढ़िया फील्डिंग वहां पर अपन जो सामना पाता है एसपी स्पोर्ट दापोडे आणि जयदुर्गा भदवड बिग मैच अतिश भांबरे पुन्हा एकदा फाइट टाइम ओवर द विकेट आता बघा पुन्हा एकदा त्या दिशेला चेंडू जातो वॉरन वर तीन चेंडू आणि सोमनाथ स्वतः कलेक्ट करतो एकदा पूर्ण तर दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण रनिंग बिटवीन द विकेट अतिशय चांगली पाहायला मिळतंय हे पाहू शकता आपण सोमनाथ अतिशय चांगला क्षेत्ररक्षण करताना आपल्या संघासाठी आपल्याला पाहायला मिळतंय मात्र थोडासा स्लोअर थ्रो आला होता आणि त्याचं कारण दोन धावा मोजावे लागतात दोन धावने संघाची धाव संख्या चार धावा धाव पलकावर लागतात चांगली सुरुवात याच प्रकारची सुरुवात करावी लागेल धावांना प्रत्येक चेंडू मागे धावा बनवायला लागतील आणि चांगली गोलंदाजीचा चांगला परफॉर्मन्स करावा लागेल एसपी स्पोर्ट दापोडे संघाला खास करून आपण पाहतोय अतिश भांबरे व्हॅट ऑफ ओवर द विकेट पुन्हा एकदा आपण पाहतोय ऑफस्टंप चेंडू पाहतोय आपण सरेष्टकाच्या हातामध्ये जातोय निर्धाव चेंडू जातोय चांगली गोलंदाजी मध्ये वापसी करतोय गोलंदाज कारण की पहिल्या चेंडू ब्रेक तर खूप मोठा विकेट घेतला होता महेश चव्हाण याचा त्यानंतर चार धावा त्यानंतर डॉट चेंडू व्यासपीठावर आगमन झालेले भावेश भाई आपला हार्दिक स्वागत आहे सुस्वागतम अतिश पुन्हा एकदा आपण पाहतोय हवेमध्ये चेंडू आहे मात्र झेल पकडण्याचा प्रयत्न होत नाही लेगबाज इशारा करते मला वाटतं बॉडीला चेंडू लागला होता एक्स्ट्राची मदत धाव संख्या पाच धावा सिद्दीक भावे सर एक आता मात्र शांत क्रिकेट पाहायला मिळतंय जयदुर्गा संघाकडून पॉवर प्लेचा षटक आपण पाहतोय पुरेपूर फायदा घेता येत नाहीये पूर्णपणे गोलंदाजी साईड आपण पाहतोय अतिश भांबरे याला बेनिफिट मिळतो मी असंच म्हणेल कारण की विकेट प्राप्त केले आतापर्यंत बहुत अच्छी गेंदबाजी करे अतिश भांबरे पुन्हा एकदा आपण पाहतोय स्वीप केलेल्या चेंडूला झाडून स्ट्रोक आपण पाहतोय आता क्षेत्ररक्षक तैनात आहे स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये आणि पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते अतिश भांबरे याची फक्त आणि फक्त सहा धावा आणि एक महत्वपूर्ण विकेट बचे हुए जो पांच ओवर है उसमें 52 रन चाहिए जो आस्किंग रन रेट है वो 10.4 सिफर पे चला गया है अगदी बरोबर दहा पूर्णांक निश्चितच विचार केला तर 44 चा असा आस्किंग रन आहे प्रत्येक षटकामागे 10.44 गोलंदाजी करताना मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळली अतिश भांबरेची सिद्दीक बाबे सर इथून आता मात्र एक शेवटचा पॉवर प्लेचा षटक असेल कारण की दोन षटकाचा पॉवर प्ले असतो आणि त्याच्यामध्ये पहिला पॉवर प्ले बेनिफिट जो आहे तो गोलंदाजा अतिश भांबरेला मिळाला होता या नंतर हवा देखील खूप वेगाने वाहत आहे हवेचा फायदा घ्यावा लागेल फलंदाज जयदुर्गाचा आपण जर विचार केला अव्ययने जीत याला
गोलंदाजी मध्ये परिवर्तन होता है। हिमांशु येते यंग गोलंदाज आपण पाहतोय। हिमांशु को मोर्चे पे लगाया गया है। हिमांशु आर्किपेटल स्टैंड इन करून सामना करते फलंदाजी। आता मात्र आपण पाहतोय सूर्य का फटका बैट मध्ये निघतोय चेंडू मिडाउन क्षेत्र मध्ये चेंडू तो एक धाव पूर्ण तो दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न केला होता तिथे मात्र सोमनाथ पाटील सज्जे एकच धाव मिळतोय या चेंडूवर चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय। थोडासा शांत डोका ठेवताना आपला पाया मिळतोय जयदुर्गाचे खेळाडू। इथून एक फक्त मोठा एक फटका मारायचा आहे जयदुर्गा संघाला आणि त्याचा फायदा घेतोय का पाहूया पुन्हा फलंदाज हिमांशु पुन्हा एकदा आर्किपाटी स्टॅन इन करून सामना करतो फलंदाज अभि। आता मात्र मोठा फटका हवेमध्ये चेंडू आतिश भांबरे चेंडू खाली येतोय आणि सोपा झेल पकड़ता आणि फलंदाज बाद होते दुसरा विकेट पड़ता जयदुर्गा संघाचा। शकर की गोली थी वहां पर आसमान में ज्यादा ऊंची गेंद चली गई थी और ये देखिए थोड़ा लालच में आ गए थे ओवर पिच गेंद देखकर और लालच बुरी नहीं बल्कि खूबसूरत बला है। एक बार अगर गले लग जाए तो गला ही दबा देती। ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान सन्माननीय संतोषजी पाटील पास्ट प्रेसिडेंट रोटरी क्लब ऑफ बीकेसी यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी करेश म्हात्रे यांना करतो। आपल्या शुभ हस्ते यांचा सत्कार करायचा आहे। संतोष पाटील हे भिवंडी तालुक्यातील एक नामवंत क्रिकेटर देखील राहिलेले आहेत। अतिशय सुंदर अशी गोलंदाजी होती त्यांची आम्हाला एकतासाठी खेळले होते खूप वर्ष। सुस्वागतम सुस्वागतम। यस कौन बोल सकता है संतोष पाटील को 2000 के नगर अध्यक्ष चषक में ओपिनियन देने आए थे या ठिकाणी कहा था कि ये दो गांव की एकता है और ये अमर रहेंगी या ठिकाणी एकता नाम रखा है। मांगीलाल पारिवाल उद्योगपति व शिवसेनेचे नेते यांना यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे। करेश म्हात्रे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते स्वागत आणि सन्मान करायचं आहे। ओम टू भावे सर। पुन्हा एकदा ब्लँक स्विंग खेळण्याचा प्रयत्न रनआउटची संधी आहे मात्र तिथे सुनील पाटील आपण पाहतोय पूर्णपणे जमिनीवर झोकताना आपल्या पाहायला मिळत आहेत। एकदा मिळतोय स्ट्राईक वा मात्र वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक खूप आशा असतील आपल्या संघाला जगदीश नाईक याच्याकडून। समोरच्या स्टँड मध्ये भरपूर दर्शक आपल्याला पाहायला मिळत आहेत सामने गॅलरीमध्ये आणि तितकंच आर्केपाटी स्टँड मध्ये देखील क्राऊड पाहायला मिळतंय। सर्वांचं मनस्वी हार्दिक स्वागत आहे। गोलंदाजी करताना हिमांशु पुन्हा एकदा आर्केपाटी स्टँड इन करून सामना करतो फलंदाज वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक। हिमांशु आता मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर चेंडू ऑफ स्टंप म्हणून थोडासा बाहेर निघला होता आणि सरेश्टेकाच्या हातामध्ये तो निर्धाव चेंडू। बहुत खूबसूरत गेंद लहराती हुई बल खाती हुई विकेट कीपर के पास। आइए देखते हैं फिर से अंधाधुंध बल्ला चला दिया था जगदीश नाईक ने। बहुत अच्छा बैटल युवा गेंदबाज हिमांशु और एक्सपीरियंस कंपेनर जगदीश नाईक। अगदी बरोबर आतापर्यंत चांगली गोलंदाजी हिमांशु याची। पुन्हा एकदा आपण पाहतोय फुलर लाईनचा चेंडू होता आपण पाहतोय मांडीशा मिडॉन क्षेत्रामध्ये ते पुन्हा एकदा सोमनाथ चेंडू होते। आज सोमनाथ आणि जयदुर्गा संघाचा मुकेश मते याच्याकडे जास्त चेंडू जात होते सिद्दीक भावे सर। अच्छे फिल्डर है सोमनाथ आउटफील्ड के 9 रन 2 विकेटों के नुकसान पर चांगलं टोटल पाहायला मिळत नाही। या चेंडूवर एक षटकार येणं गरजेचं असेल जयदुर्गा संघाला कारण की इथून फक्त 9 धावा आपण पाहतोय स्कोर बरोबर। हिमांशु गोलंदाजी करताना आपल्या पाया मिळते आर्केपाटी स्टॅन इन कडून लेफ्ट आर्म गोलंदाज समोर सामना करतो फलंदाज जीत। आपण बघितलं मोठा फटका उसूल करताना आपल्याला पाहायला मिळतोय मिड विकेट क्षेत्राच्या बाहेर जाणार झनझनी षटकार जीतू याच्या बॅट मधून। प्रभुदेवा टेक्सटाईल गायत्री इंटरप्राइजेस प्रोप्रायटर प्रभुदास मदन नाईक देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। आइए देखते हैं किस तरह से शॉट खेला। बहुत जल्दी पिकअप किया था पिछले पांव पे चले गए थे गेंद को आने दिया था। शॉट अंपुल और पावरफुल वंडरफुल सक्सेसफुल ब्यूटीफुल 6 रन। या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे सन्माननीय भावेश भाई यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतोय मी अजय पाटीलला आपल्या शुभ हस्ते त्यांचा स्वागत आणि सन्मान करून घ्यायचंय। भावेश भाई यांचं स्वागत आणि सन्मान होतंय।
व्यासपीठावर आपण पाहू शकता सन्माननीय भावेश भाई यांचा स्वागत आणि सन्मान करतोय अजय पाटील सुस्वागतम सुस्वागतम सर्व आलेल्या क्रीडा रसिकांचं सन्माननीय पाहुण्यांचं या ठिकाणी आपलं हार्दिक स्वागत आहे सुस्वागतम षटक क्रमांक 2 समाप्त होतोय धाव संख्या फक्त आणि फक्त 15 धावा सिद्धिक बावीस सर पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्याला पाया मिळते ले लूट केली नाहीये जयदुर्गा संघाने मात्र शेवटच्या चेंडू एक खणखणीत षटकार पेश केला होता जीत याने आता मात्र धावांना तसा आकार येतोय 15 धावा धाव संख्या आपण पाहतोय दोन गडी बाद झाले आहेत महेश चव्हाण आणि अवी आपण पाहतोय स्ट्राईक वर वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक आणि गोलंदाजीमध्ये कंटिन्यू गोलंदाजी करताना कर्णधार आतिश भांबरे सामने गॅलरी एन कडून वेटम ओवर द विकेट सामना करतो फलंदाज वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक पुणे अप शॉर्ट पिच चेंडू अबे मध्ये चेंडू आहे आणि खूप मोठा विकेट पडतो जगदीश नाईक हा बाद होतोय ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट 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 अगदी बरोबर हे पाहू शकता आपण षटकार मारण्याचा प्रयत्न टॉप एच हवेमध्ये चेंडू एसटी रक्षक जयेश ज्युनियर आपल्याला पाहायला मिळतोय कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये आणि बिग विकेट प्राप्त करताना आपल्याला पाहायला मिळतोय आतिश भांबरे विकेट क्रमांक 3 जयदुर्गा आपण पाहतोय नवीन फलंदाज प्रेम येतोय प्रेम चव्हाण अतिशय चांगली फलंदाजी केली या स्पर्धेमध्ये चांगली गोलंदाजी देखील केलेली आहे इथून आता मात्र संघ जो आहे अडचणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय अतिशय चांगला भेदक मारा गोलंदाजीचा आपल्याला पाहायला मिळाला पहिला अटॅक केला होता आतिश भांबरे आणि त्यानंतर हिमांशु यांनी चांगली गोलंदाजी केली होती त्यानंतर आतिश भांबरे पुन्हा एकदा पहिल्या चेंडूवर खूप मोठा विकेट काढताना आपल्याला पाहायला मिळत आहे नवीन फलंदाज प्रेम खेळपट्टीवर इथून त्याचे दिमाग जो आहे शांत करावे लागेल कारण की धावा बनवाव्या लागतील जसं चेंडू तसं उत्तर द्यावं लागेल मात्र गोलंदाजीनं आपण पाहतोय आतिश भांबरे उत्तर देताना आपल्याला पाहायला मिळतं राईट मोड द विकेट पुन्हा एकदा अलक्या त्याने फक्त कट केले चेंडूला कव्हर पॉइंट क्षेत्रावरून शतरक्षक येतोय पॉइंट मधून एक धाव मिळतोय एका धावने संघाची धाव संख्या होती ती 16 धावा धावफलकावर गोलंदाजी अतिशय सुंदर आतापर्यंत पाहायला मिळाली पहिल्या षटकामध्ये 5 धावा त्यानंतर 9 धावा आणि आता मात्र एक धाव खर्च करतो आतिश भांबरे गोलंदाजी करताना आतिश भांबरे राईट आर्म ओव्हर द विकेट जातात पुन्हा एकदा बाबा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न हवेमध्ये चेंडू काले शतरक्षक कोणत्या प्रकारची चुकी करत नाही आणि बिग विकेट जीत हा बाद होतोय ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट विकेट हे पाहू शकता आपण ऑन साइड क्षेत्र निवडला होता मिड विकेट डीप मधून चेंडू बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला होता मात्र कोणत्या प्रकारची चुकी होत नाही सिद्धिक भावे सर आणि देखिए कप्तान आतिश भांबरे कमाल की गेंदबाजी कर रहे हैं अब तक 3 झटके दे चुके हैं और अब कहना होगा कि जयदुर्गा की बल्लेबाजी दबाव में आती भी अगदी बरोबर मात्र इथून मुकेश मते खेळण्यासाठी येत आहेत ग्राउंड मध्ये विकेट नंबर आपण पाहतोय 4 जगदीश नाईक नंतर जीत याचा विकेट आपण पाहतोय याच्या अगोदर महेश चव्हाण आणि अवी बाद झाले होते 4 गडी आतापर्यंत बाद झालेले आहेत नवीन फलंदाज खेळपट्टी मुकेश मते येतोय स्ट्राईक वर मात्र प्रेम देखिए सोहेल नवाब बेग ट्रॉफी जब होती थी या शोएब गुड्डू ट्रॉफी तो इस गेंद के बाद मैं आपको बताऊंगा अतिश पुणे एकदा आपण पाहतोय ऑफ स्टंप चेंडू हलक्या त्याने फक्त ढकलून दिले पॉइंट क्षेत्रामध्ये डीप मध्ये आपण सुनील पाटीलना शतरक्षक करताना पाहतोय आपण एकच धाव मिळते या चेंडूवर कट किया था बॅकफुट पे जाके जगह दी थी गेंदबाज ने देर रात जब सोहेल नवाब बेग ट्रॉफी और शोएब गुड्डू ट्रॉफी होती थी तो दो ही बैट्समैन थे 3 बैट्समैन जो हेजी क्लाइमेट में 6 लगाते थे सचिन गायकवाड मुकेश मते और आसिर अगदी बरोबर आता मात्र लुजनर चेंडू होता आपण पाहतोय फक्त कट केल्या चेंडूला कव्हर जातोय डीप मध्ये आकाश वलसे चेंडूला फील करतोय तोपर्यंत एक धाव मिळतोय लेकिन एक नाम और जुडता है वो है बीसीसी के नबील खोत निश्चितच भरपूर वर्षापासून समालोचक करत आहे भिवंडी मध्ये खूप नॉलेज क्रिकेटचं आपल्याला पाहायला मिळतोय सिद्धिक भाबे सरांच्या कडून आपल्याला देखील काहीतरी शिकायला मिळतोय आतिश भांबरे पुन्हा एकदा सामना केली रेन कडून षटक क्रमांक 3 मधील हा शेवटचा चेंडू असेल सामना करतो प्रेम आता मात्र हलक्या त्याने फक्त ढकलून दिले पुन्हा एकदा कव्हर पॉइंट क्षेत्रामध्ये आकाश वलसे पुन्हा एकदा चेंडूवर येते
थोडस रॉंग एन थ्रो झाला होता, मात्र चांगला बॅकअप पाहायला मिळतोय सुनील घरदेजाकडून आणि त्याचं कारण फक्त एकच धाव मिळतोय आणि तीन षटकाची समाप्ती धाव संख्या होते ती 19 धावा. सिद्दीक भाभे सर कुठेही पिक्चर मध्ये पाहायला मिळत नाही. जयदुर्गा संघ येणारे अजूनही 18 चेंडू असतील आणि विजयासाठी आमच्या ऑफिशियल स्कोर आम्हाला सांगतील की स्कोर 39 सांगत आहेत. देखिए 13 का आस्किंग रन रेट है, इस ग्राउंड की स्थिति से इतना बड़ा नहीं है और आपके पास 6 विकेट बचे हैं. दो अच्छे बैट्समैन है, प्रेम ने पहले मैच में 45 बनाए थे, मुकेश मते पिछले मैच के मैन ऑफ द मैच थे 24 बनाए थे, लेकिन यहाँ पर साहस और हिम्मत की जरूरत है और जोखिम लेना होगा क्योंकि जोखिम वही लेता है जो बहादुर रहता है और किस्मत भी बहादुरों का साथ देती है. अगदी बरोबर. मात्र आता हा जो षटक असणार आहे इम्पॉर्टंट षटक असणार आहे जयदुर्गा संघासाठी, कारण की हवा देखील वाहत आहे आणि हवेचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करतील मुकेश मते आणि प्रेम. स्ट्राईकवर प्रेम असणार आहे हे पाहू शकता आपण. जयदुर्गाचे एक्स क्रिकेटर प्रमोद दिवेकर यांना दाखवलं जात आहे, संतोष पाटील मॅगेलियनचे आपण पाहतोय, मंगीलाल पालिवाल साहेबांना दाखवलं जात आहे, त्याचबरोबर प्रेमनाथजी नाईक, मून शेट नाईक यांना दाखवलं जात आहे, व्यासपीठ नामदेव नाईक, संतोष गुलबी मागच्या कक्षामध्ये, नंदू म्हात्रे भरपूर वर्ष क्रिकेट खेळलेला आहे गावातून, आणि जयदुर्गा संघाचे कोच विश्वनाथ दादा नाईक यांना दाखवला जात आहे व्यासपीठावर. अजूनही सामना समाप्त झालेला नाही, 50-50 अवस्थेमध्ये आहे, कारण की खेळपट्टीवर अजूनही दोन चांगले फलंदाज आहेत. आपण पाहतोय खेळण्यासाठी सज्ज असणारा प्रेम, लेफ्ट आर्म गोलंदाज आरकेबाडी स्टँड एन कडून सामना करतो प्रेम. पहिला चेंडू आपण बघितला हवेमध्ये उडालेला आहे, पंचांचा काय इशारा ते आपण पाहूया. आउट द फलंदाज प्रेम. ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट. व्हाट अ कॅच, सोमनाथ ने एक बिग कॅच पकडलेले. देखिए सोमनाथ ने बता दिया मुकेश मते को कि आप उस तरह का कॅच पकड सकते तो मैं भी पकड सकता हूं. अगदी बरोबर, नेक टू नेक पिक्चर आपल्याला पाहायला मिळतंय. याचं कारण आपण बघितलं तर मुकेश मते ने देखील याच प्रकारचा झेल पकडला होता. सोमनाथ ने बहुत देर तक इंतजार किया और आखिरकार वो एसपी में आ गए जिसका अच्छा बेनिफिट एसपी को मिल रहा है. अगदी बरोबर, शतरक्षणामध्ये आतापर्यंत चांगली कामगिरी केलेली आहे सोमनाथ याने आणि खूप उशिरानंतर भिवंडी तालुक्यामध्ये सिटीमध्ये क्रिकेटमध्ये लोटलेला आहे मी असंच म्हणेल. त्यांनी चांगली ओपिनियन दिली होती गावदेवी चषक ग्रामपंचायत सोनाले ग्राउंडवर. सिद्दीक भाबे सर एंट्री एक धडाकेबाज होणार आहे माझी सिटीमध्ये आणि ती निश्चित दाखवून दिलेली आहे सोमनाथ याने. हिमांशू युवा गोलंदाज अतिशय चांगली गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. सामना करतोय मुकेश मते. पुन्हा एकदा आपण पाहतोय ब्लँक स्विंग खेळण्याचा प्रयत्न, बॅटला लागतोय चेंडू, मिड विकेट क्षेत्र होऊन शतरक्षण पोहोचतोय चेंडू मागे. आकाश पाटील मॅन फ्रॉम अंजूर एक आर्किटेक्ट आहेत, खूप मोठ्या इमारती इथं पाहायला मिळतात, मात्र धावांच्या देखील इमारत बनवायला आपल्याला पाहायला मिळतात कारण की 58 धावांचा पाठलाग करताना परेश पाटील मुन्ना ने खारबाव से ऑल द बेस्ट का आतिश भांबरे और एसपी दापोटे को और ऑल इज वेल चल रहा है. बेस्ट ऑफ लक जयदुर्गा संघाला शुभेच्छा येत आहेत. चंद्रकांत जोशी सध्या तर ऑल इज नाहीये कारण की चांगली गोलंदाजी पाहायला मिळतंय. सरब लेट नी पाहते लॉंग लॉंगच्या मधोमध के कुणाल आपण पाहतोय अतिशय चांगला क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय. के एम म्हटलं जातं सिद्दीक भाभी यांच्याकडून. कुणाल म्हात्रे मॅन ऑफ द सिरीज एम जे ट्रॉफी आपण पाहतोय. धाव संख्या होते ती आमच्या ऑफिशियल स्कोर सांगितले 21 धावा 21. आता मात्र मोठा फटका निघतोय, मात्र थोडस गचार क्षेत्ररक्षण चेंडू सीमेवर लगत बाहेर जातो 4 धावांसाठी. सुमित लॉजिस्टिक प्रोप्रायटर सुमित पुरुषोत्तम पाटील यांच्या मानाचा रोटरी दणदणीत चौकार. हॉकी स्पोर्ट मापोली के टू डाउन बॅट्समॅन तेजस पाटील ने इस वक्त एसपी दापोटे को ऑल दिस बेस्ट का. तेजस पाटील कब पिक्चर में आए थे आपको पता है, सीपीएल में बी इंडियन के सामने अर्धशतक पिछले सीजन में लगाया था. अगदी बरोबर, इथून पुन्हा एकदा मुकेश मते खेळण्यासाठी सज्ज असणार आहे हिमांशु. आता मात्र आपण पाहते ब्लॉक हॉल मध्ये चेंडू टाकला होता, बॅट वर येत नाहीये, मात्र मिड ऑफ वर चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय के एम कुणाल म्हात्रेजाकडून. देखिए बाली ट्रॉफी के फोकसमॅन और अल्ताफ बाली के राईट हँड अजमल नासिककरने
अंपायरिंग पैनल को कॉम्प्लिमेंट दिए और स्पेशली रमीज रईस को अगदी बरोबर कारण की पंचांची भूमिका निश्चित खूप चांगली पाहायला मिळते संपूर्ण भिवंडी मध्ये आतापर्यंत कोणत्या प्रकारचा डिसिजन चुकीचा आतापर्यंत बघितला नाही आम्ही धावा मेगा इव्हेंट पाहतोय आपण आता होता मारण्याचा प्रयत्न हवे मध्ये आणि पुन्हा एकदा एक विकेट प्राप्त करताना आपल्याला पाहायला मिळतोय हिमांशु ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट विकेट ये देखिए आप ये कह सकते कि पार्टनरशिप नहीं हो रही वही कारण है कि दबाव बढ़ गया है पैर नहीं चले थे स्टैंड एंड डिलीवर खेलना चाहते थे ऊपरी सिरा जब पार्टनरशिप नहीं पनपती है तो फिर मैच नहीं पनपता है इतना तो मतलब खूब मोटा आव्हान असणार दोन षटका मध्ये अजूनही विजयासाठी ऑफिशियल स्कोर सांगितलेत की कारण की धावफलकावर 26 धावा झालेले आहेत 32 धावांची अजूनही गरज असेल प्रत्येकी षटकामागे 16 धावा या बनतायत का ऐकूया आपण ठाणा डिस्ट्रिक्ट सिद्धिक बाबे सरांना बहुत बहुत धन्यवाद संदेश पाटील दो ओवर में 32 रन चाहिए चेसिंग कंपलसरी है आतिश भांबड़े ने अपने दो ओवर में 3 विकेट लिए और कुल मिलाकर 9 रन दिए कमाल की गेंदबाजी हिमांशु ने अपने दो ओवर में 3 विकेट लिए और कुल मिलाकर 16 रन दिए इन्हें दोनों गेंदबाजों ने अपना काम कर दिया अगदी बरोबर दोन्ही गोलंदाज पावर प्ले मध्ये आपल्याला बघायला मिळाले ते पावरफुल गोलंदाजी पाहायला मिळाली इथून आता मात्र करो या मरो चेंडूला सीमेच्या बाहेर फेकून द्यावा लागेल सिद्धिक बाबे सर तर सामना जिंकू शकतो जय दुर्गा कारण की आस्किंग रन रेट 16 आहे एक आखरी आशा की किरण मुकेश मते अभी भी वहां मौजूद है नए बैट्समैन सागर आए जनता राजा ग्रुप खारबाव ने आतिश भांबड़े और एसपी दापोडे को ऑल द बेस्ट का शोषणा एरिया प्रेसिडेंट श्री रमेश तरे और निशान जादो ने अभी मुकादम बाला पाटिल और शशि तरे ने भी ऑल द बेस्ट का है परेश पाटिल मुन्ना खड़बाव ने भी ऑल द बेस्ट का आतिश भांबड़े और एसपी दापोडे को विजय सोनावने ने जय दुर्गा को ऑल द बेस्ट का है खेल की शुरुआत होती भी पहली गेंद तेज तर्रार गेंद निकल गई विकेट कीपर के पास कुणाल मात्रे अच्छा परफॉर्म कर रहे हैं हालांकि वो बल्लेबाजी के लिए मशहूर थे पिछले सीजन में जो 31 अर्धशतक लगे थे उसमें 3 कुणाल मात्रे ने लगाए थे और 7 एसपी दापोडे ने कुल मिलाकर इस सीजन में 11 लगे इस मरतबा अच्छी गेंद अच्छा उछाल विकेट कीपर के पास कुणाल मात्रे का बॉलिंग एक्शन थोड़ा बहुत मिलता जुलता है श्रीलंका के पूर्व गेंदबाज रमेश रत्नायके से देखिए अभी भी जो फोटो भेजा था कुल्लू मनाली से वो कह रहे कि फोटो भी दिखाओ आप दिख गए काफी है कुणाल मात्रे इस मरतबा फिर से बैकफुट पे गए थे बैट्समैन टर्न कर दी ऑफ हिप्स मिड विकेट पर 1 रन करेश मात्रे को दिखाया जा रहा है फोकस मैन अच्छा जैसा वादा किया था करेश मात्रे ने उससे बड़ा शो दिया और वाकई में कहां कम और करके ज्यादा दिखाया वरना कई बार इस गेंद के बाद मैं आपको बताऊंगा इस मरतबा फोर्स किया एलिवेशन नहीं शॉट के पीछे सीने के करीब गेंद थी खेलना चाहते थे स्क्वायर लेग पर गेंद चली गई वाइड ऑफ मिड विकेट पर एलिवेशन नहीं था करेश मात्रे ने जो कहा वो करके दिखाया नहीं तो कई बार ऐसा होता है दिखाया शाहजहां का मकान और निकली कुरमुरे की दुकान कुणाल मात्रे फिर से पटकी विकेट टॉप एज और आउट शॉर्ट फाइन लेग पे मुकेश मते के आउट होने के बाद अब जय दुर्गा स्पोर्ट कठिनाइयों में ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा
रोटरीला वंदन करणारा विकेट। अब हम कह सकते हैं कि बहुत मजबूत पकड़ मैच पे और सेमीफाइनल की तरफ नजर है आतिश भांबड़े एंड एसपी दापोटे की। करण पाटिल फ्रेम टीम है, नए बैट्समैन बल्लेबाजी को आए जगन्नाथ। राइट आर्म ओवर द विकेट आते हुए कुणाल मात्रे। कदमों का इस्तेमाल, निकल के मारने की कोशिश, एक और विकेट। आज गेंदे सुनील गरत के हाथों में थमती हुई। ओम साई कुणाल मात्रे, प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। और हैट्रिक इसलिए नहीं होता कि उनका ओवर खत्म हो चुका है, पांच ओवर की समाप्ति पर रन बने केवल 28, एक ओवर में 30 रन चाहिए। इस ग्राउंड पे कीर्तिमान किया था अहमदा ट्रॉफी में एनआर से खेलते हुए जावेद ने, जब यशपाल माली को मराठा पंजाब के पांच गेंदों में 5 सिक्सर लगाए थे गोल्डन सिक्स के साथ। अगदी बरोबर, मतलब इथून देखील तोच अटॅक करावे लागेल आणि समोर देखील आहे। आयुष्यामध्ये खूप नाव उज्ज्वल केलेलं आहे गोलंदाज जीत पाटील याने, कारण की 2 षटक एमएलए मध्ये जीत को बुलाया गया और जीत और हार के बीच में जीत आ गए। यस, एमएलए ट्रॉफी में 26 साल का रिकॉर्ड उन्हीं के नाम गया था जब दोनों ओवर में रन डाले थे और 7 विकेटें ली थी। वहीं जीत गेंदबाजी को आए और फिर आकिब ने 8 ले ली, लेकिन वो बिना कोई रन दिए उन्होंने 7 विकेट ली थी। जीत देखना है, गेंद पीछे की ओर सरकी है, व्हाइट का इशारा। और आपको पता है उस मैच में एक मैसेज आया था कि बाबे सर पूछिए बल्लेबाजों को कि गेंद हाथ में उनके बल्ला है या नहीं। बहुत लव किया जाता है भिवंडी में क्रिकेट से। राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए, इस मरतबा फुलर लेंथ की गेंद छोड़ दिया। हमदम स्पोर्ट्स के पूर्व कैप्टन आजिम हमदुल्ले ने भी अंपायरिंग पैनल को मुबारकबाद दिए, ऑल द बेस्ट कहा, कॉम्प्लीमेंट दिए, स्पेशली रमीज राइस को। राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए फुल टॉस गेंद, एलिवेशन नहीं, सॉफ्ट डिसमिसल। लगातार कैचिंग प्रैक्टिस कर रहे जयदुर्गा के बैट्समैन। विकी भोईर ने सुनील पाटिल और आतिश भांबड़े को ऑल द बेस्ट का और ऑल इज वेल चलता हुआ लगभग सेमीफाइनल के दौर को खोल चुकी है एसपी दापोटे। पिछले साल एसपी दापोटे ने बालाजी कप को जीता था बी इंडियन को शिकस्त देकर। उछाल दिया 6 रन। प्रभुदेवा टेक्सटाइल गायत्री इंटरप्राइजेस प्रोप्राइटर प्रभुदास मदन नाईक देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। लेकिन बड़ी देर की मेहरबान आते आते, क्योंकि बत्ती बुझने के बाद तेल डाल रहे बैट्समैन। एक और गेंद मैदान के बाहर, 6 रन। इसको कहां छुपा के रखा था। गायत्री इंटरप्राइजेस प्रोप्राइटर प्रभुदास मदन नाईक देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। 2 गेंदों में 16 रन बन सकते हैं जब गेंदबाज चाहे।
देखिए सुनील पाटिल वहां आए, जीत आपको हमने गेंदबाजी दी थी, 30 रन चाहिए थे जीतने के लिए दिए। सागर जाते जाते थोड़ा सा फासला कम कर रहे हैं जीत और हार का। अच्छा ड्राइव, बहुत तेज स्ट्रोक, एक रन आकाश बल से थ्रंबल करते हुए दो रन पूरे किए बैट्समैन ने। आखिरी गेंद है, एसपी दापोडे सेमीफाइनल में पहुंचती हुई। वाकई में एमजे ट्रॉफी में कुणाल मात्रे ने जैसे कहा था कि एसपी बैक, एसपी वापस आ गई है। अच्छा ड्राइव, एक रन और इस मैच को जीत लिया है एसपी दापोडे ने। कॉन्ग्रेचुलेशन कैप्टन आतिश भामरे, सुनील पाटिल, सुनील गरत एंड एसपी दापोडे, करण पाटिल द स्पॉन्सर। ये करण पाटिल को दिखाया जा रहा है एसपी दापोडे के कर्ता धरता लाल टी शर्ट में। आपका हार्दिक स्वागत है, निवेदन है कि आपको हमारे मंच पे आना है। तो इस मैच के मैन ऑफ द मैच खिलाड़ी हैं मैन ऑफ द मैच है केएम कुणाल मात्रे, 17 रन बनाए, 2 विकेट ली। इज ओवर टू जगन्नाथ नाइक जी। वेलकम कुणाल मात्रे, मैन ऑफ द मैच, मैन फ्रॉम अंजूर। अतिशय जबरदस्त कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली, धन्यवाद सर। कुणाल मात्रे सामनावीराचा पुरस्कार आपण त्वरित व्यासपीठावर यायचं आहे। आम्हाला या सामनावीराच्या पुरस्कारासाठी जे पारितोषिक देण्यात आलेले आहे सन्माननीय जे के मात्रे साहेब यांच्या माध्यमातून, एक सन्मान चिन्ह दिनेश चौधरी यांच्याकडून, मिठाईचा बॉक्स विश्वनाथ नाईक यांच्याकडून, गिफ्ट हॅम्पर जयेंद्र मारुती मात्रे यांच्या मधून गिफ्ट हॅम्पर। मी विनंती करतो मोहन शेठ नाईक आपल्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देण्यात आलेले आहे जे के मात्रे यांच्या माध्यमातून, ते द्यायचे। मी विनंती करतोय विश्वनाथ कृष्णा नाईक याचा बॉक्स प्रशांत कॉर्नर जे स्पॉन्सर केले दिनेशजी चौधरी यांच्या माध्यमातून। मी संतोष गुळवेना विनंती करतोय सनग्लासेस गॉगल जे विपुल पाटील आणि अजय पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे। मी संतोष पाटील यांना विनंती करतोय गिफ्ट हॅम्पर द्यायचं आहे जे स्पॉन्सर केले विश्वनाथ कृष्णा नाईक यांच्या माध्यमातून। मी मांगीलाल पारिवाल यांना विनंती करतोय गिफ्ट हॅम्पर द्यायचं आहे जे स्पॉन्सर केलं जयेंद्र मारुती म्हात्रे यांच्या माध्यमातून। मी भावेश भाई यांना विनंती करतोय टी शर्ट्स द्यायचं आहे जे स्पॉन्सर आहे रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल यांच्या माध्यमातून। मी शत्रुघ्न गुळवी यांना विनंती करतोय कॅब द्यायचे जी सन्मान प्रमोदजी म्हात्रे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे। धन्यवाद, ओवर टू भावे सर। धन्यवाद। हाई वोल्टेज मुकाबले की शुरुआत होने जा रही है और फील्डिंग तुरंत सजाना है, आप ही को बल्लेबाजी करना है, इस बात का ध्यान रहे। टॉस को जीता है जॉली स्पोर्ट कामत करने, वार्म अप गेंद नहीं करना है और हमारे अंपायर साहब को मैदान में जाना है। और आज हमसे जुड़े थे प्रमोद कमेंटेटर शिड़के जी, जिन्होंने बहुत अच्छा साथ भी निभाया, बहुत अच्छी कॉमेंट्री की और इनिशियल ओवर के लिए मैं उन्हें आवाज देना चाहता हूं माइक्रोफोन पे। बहुत बहुत शुक्रिया सिद्दीक बाबे सर, खरोखरच आज खूप छान वाटलं या स्पर्धेत येऊन आणि नाव ऐकलेलं होतं।